पावसाळ्यामध्ये गरम गरम मक्याचे कणीस खायला सर्वांनाच आवडते. गरम गरम भाजलेले मक्याचे कणीस आणि त्यावरती मीठ आणि लिंबू फिरवून खायला तर सर्वांनाच आवडते. आज आपण स्वीटकॉर्नची मस्त चटपटीत अशी एक रेसिपी पाहणार आहोत. लहान असो वा मोठे सर्वांनाच हा पदार्थ आवडणारा आहे. चला तर मग कृतीकडे वळूयात. इथे मी सोललेले 2 वाटी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. बघा तर मग किती छान असे फ्रेश आपले हे स्वीटकॉर्न आहेत. आता मी हे स्वीटकॉर्न 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, जेणेकरून यामधील जो काही कचरा असेल तो निघून जाण्यास मदत होईल. आता मी हे स्वीटकॉर्न या चाळणीमध्ये काढून घेणार आहे व त्यामधील पूर्णपणे पाणी काढून घेणार आहे. आता ही चाळणी आपण अशीच ठेवायची आहे. इकडे मी गॅसवरती लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेणार आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये मी मोठा 1 चमचा शेंगादाणे घालून घेणार आहे. शेंगा छान अशा तेलावरती खरपूस रंगावरती आपण तळून घ्यायच्या आहेत. स्वीटकॉर्नमध्ये अशा तळलेल्या शेंगा दाताखाली आल्या की खायला एकदम खमंग लागतात. 3 ते 4 मिनिटांमध्ये शेंगा छान अशा खरपूस रंगावरती तळल्या गेल्या की त्या मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये मी तेल गरम असताना मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि चिमूटभर हळद घालून घेणार आहे. त्यावरतीच आता आपण हे धुतलेले स्वीटकॉर्न देखील घालून घेणार आहे व चमच्याच्या साहाय्याने छान असे मिक्स करून घेणार आहे. स्वीटकॉर्न आता आपण मीडियम फ्लेमवरती छान असे भाजून घेणार आहोत. स्वीटकॉर्न खाण्याचे इतर अनेक फायदे आहेत, ज्यामध्ये लोह आढळून येते. त्यामुळे शरीरातील लोहाची कमतरता पूर्ण होते. लोह इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी मदत करते. मक्याचे कणीस खायला जसे चवदार आहे तसेच आपल्या आरोग्यासाठी देखील अत्यंत फायदेशीर आहे. आपल्या बोलण्यामध्ये स्वीटकॉर्न अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच खरपूस रंगावरती भाजले गेलेले आहेत. हळदीमुळे स्वीटकॉर्नला आपल्या किती छान असा रंग देखील आलेला आहे. त्यामध्येच मी आता चवीपुरते मीठ, अगदी थोडीशी लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाल्यामुळे स्वीटकॉर्नला अगदी छान असा चटपटीतपणा येतो. पुन्हा एकदा आपण हे सर्व मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यामध्येच मी आता पुदिन्याचे पाने हातानेच असे कट करून घालणार आहे व पुन्हा एकदा छान असे मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये मी आता तळलेल्या शेंगा देखील घालून घेणार आहे व पुन्हा एकदा छान असे मिक्स करून घेणार आहे आणि गॅस बंद करायचा आहे. खायला एकदम तयार आहे मस्त चटपटीत असे स्वीटकॉर्न. मुलांना मधल्या वेळेस खायला देण्यासाठी हेल्दी आणि चटपटीत अशी रेसिपी. कशी वाटली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच झटपट तयार होणाऱ्या आणि हेल्दी रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग तयार आहे मस्त गरमागरम चटपटीत असे स्वीटकॉर्न. आवडत असल्यास वरतून तुम्ही चीज देखील घालू शकता. मस्त चटपटीत असा आपला हा स्वीटकॉर्न तयार आहे. कशी वाटली मग आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.